थांबा ना आडे पडले मोठी माशी ते तोंडातून पूर्ण घेतल्याशिवाय तोपर्यंत लागत नाही. लागली लागली दमान येऊ द्या. हा दमान करवट करू नका. चालू आहे ना मोठी आहे. हो दमान येऊ द्या. इकडे की अलीकडे हळूहळू हळूहळू तुम्ही इथंच थांबा. अरे वा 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 काल थांबा थांबा काय करू दोरा ओढलं तर तुम्ही लांब सोडा. हां हे बघ दोरा सोडा. हा ना सोडून दे इथपर्यंत नाही नाही थांब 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 तुम्हीच माझा जाऊ मी धरतो माझा मदत जायची नाही मरी त्याला ओरीच घ्या. त्याला थकवा असेल ती बस थकवा मी सोडला तुला आहे बघ सोडून दिलो काय करायचं तिला थकू दे तिला. माझ्या कपड्यांना घेऊ का थैली. नाही नाही ते माझं बॅग म्हणते ते टाकस ते काढ पाठीमाग. हां ते हिरवा हां ते खोला. नाही तिकडे ढकड आहे जा पाणी थोडं. आता काहीच करू नका त्याला वरी जोपर्यंत दम येणार जम थांब तू गडबड करू नको. तिला संदीप ढिलं सोड तुला ढिलंच आहे ते ढिलं तिकडे जाऊ दे. ओढ काम करा संदीप भाऊ सर्र ओरीची होते दमान दमान. ते ताकद पाण्याच्या वर आली की ताकद लिहिला. हां ताकद लावते तिनं उबडं झाली ना घ्या तसंच घ्या. एक काम करा तुम्ही पाणी धरून पाण्यात उतरा. सरच्या हातात द्या. हे घ्या हे घ्या हे घ्या हे घ्या या निश्चित नाही इकडे घ्या अलीकडे पलीकडे जाऊ. पहिली माशी नाही त्याच्यामध्येच घाला ना. हा शब्द आहे ये मोठी माशी. चला चला वरी चला वरी चला वर चला. ती बाटल आहे तुझी ते संदीप भाऊ येते ते ओढी. नाही नाही ती अडकत छडीला. ही पहिली माशी असं तुम्ही पकडलेली मोठी माशी. चारा काम अरे अलीकडे घे रे तुझ्या घर इकडे खाली ते दोर. हा तसं घे. हां ते बॉटल घे जा खाली. बरं हा चल बॉटल चला चला बॉटल घे जाऊ द्या. हा इथे का बस ही प्लेट टाकत रक्त निघाल तिचं. दोरा दोरा लूज कडा. 1 किलोची नाही नाही 2 किलो जवळपास आहे. असं आहे का. 2 किलोचं वरूनच आहे ते. टप्पू आहे ते अशी टप्पू लागली बघ ते हात टाकून खाली. ते सोडून तिथे फेकून टाका तिथे खाली. नाही नाही फेकू नको हातात राहते. टाकू दे तुमचा फोटो काढ धरा ना हातात. इकडे येऊ नका असं धरा ते. थांब आताच का टाकू नका. नाही लागली तर इकडे जा. सर तुम्ही धरा की आता ना धर धर का धर धर धरा हो निष्ठून नाही बरं ठीक आहे टाका. बरं हात धर हात लावा. हो थांबा थांबा. नंदकुमार गच्च्यानं पकडले म्हणून हे करा. दोरा मजबूत घ्यावा लागेल आणखी. दोरा मजबूत घ्यावा लागेल. हे मजबूत आहे की हा नाही ते. हा ते गळ कुठं टाकला गल पायात घुसल पहिले तुला गळ ते सांभाळ. माहिती लागलं तुम्हाला माहिती लागली.
बरीच आहे. घेतला मोठी आहे रे. अरे बा मोठी आहे रे. नाही नाही थोडीशी घ्या वडी घ्या बरं झटकावर बस बस दमन दमन. दुसरी माशी ही कोणती आहे? तीच आहे. तीच आहे. ती मोठी आहे ती छोटी आहे. हे चुड्या मारू लागले मग इथं. 3 हो रे उड्या मारणारे. तिला भटक कुण्या करते बघ. काढ की गाठ सोड की पटक सगळं. एक मिनिट हां टाक बस. चांगलं बा. हो असं असं जरा असं हां तसं. हेल्मेट काढा की. साहेब कळलं पाहिजे लोकांना.